दिनांक 14/3/2023 पासून राज्य संघटनेच्या आदेशांमुळे 29 संघटना राज्य लेव्हलवर आणि 18 लाख कर्मचारी या जुनी पेन्शन या एकच मागणीसाठी आंदोलनात सामील झाले होते. परंतु सदर आंदोलन हे 7 दिवस चाललं आणि राज्य लेव्हलचे पदाधिकारी जे आहेत विश्वास काटकर यांनी आमचा सगळा विश्वासघात करून आंदोलन परस्पर मागे घेतलं आणि येणाऱ्या पिढीचं पूर्ण बर्बादी केली म्हणून मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं. पुढची भूमिका काय असणार? पुढची भूमिका आता आमचे राज्य लेव्हलवरचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सूचनेनुसार आम्ही काम करू. दिनांक 14/3/2023 पासून सर्व राज्यव्यापी संप पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू होता. त्यामध्ये 17 लाख कर्मचाऱ्यांनी कर्मचारी सहभागी होते. 7 दिवस हा संप चालला. परंतु दिनांक 20/3/2023 रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत 52 संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ते सुद्धा या मिटिंगला हजर होते. त्यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर सुकाणू समितीच्या सर्व घटक सुद्धा त्यामध्ये सहभागी होते. त्यानुसार त्यांनी विश्वासराव काटकर यांनी सर्वांना विश्वासात न घेता त्यांनी स्वतःच हा संप मागे घेण्यात आला असे जाहीर केले. त्यामुळे सर्वच संघटना महाराष्ट्रातल्या सर्वच संघटना ह्या नाराज झालेल्या आहेत. म्हणजे कोणालाच याबाबत कोणीच समाधानी नाही आहे. कारण की आपले जे बांधव नोव्हेंबर 2005 नंतर जे बांधव लागलेले होते. आज आम्ही विश्वासराव काटकर यांच्या विरुद्ध आंदोलन केलेलं आहे. कारण आमची एकच मागणी होती की जुनी पेन्शन सगळ्यांना लागू व्हावी. कारण की पुढच्या भविष्याचा विचार करता ही योजना म्हणजे यशस्वी व्हायला हवी होती. पण तशी ती त्या स्वरूपात झाली नाही. त्यामुळे सर्व स्तरावरून याबाबत निषेध व्यक्त करण्यात येत आहे.